नाही रे, नाही जमत. एवढी कामं, एवढे खर्च, त्यामध्ये हा नाही सांभाळू शकत मी ह्याला. अरे याला कोण बांधून गेलं तेही अशा वेळी? अरे मी तुझी मदत करते. जा, तू मोकळा झालास. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची ठरू नको. येईल दिवस तुझाही माणसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आह डाव सारा निसर्ग जल काळजी रे देवा काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. अवसेची रात होईल पुन्हा मनाशी जागर खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको. ए दिसत नाही काय? मागे हो. अरे शांत बाळा, नको रागोस. काळजी रे माझ्या देवा काळजी रे. तुला माहित आहे माझंही या जगात कोणी नाही आणि तुझंही. आजपासून आपण दोघं एकमेकांसाठी. देवा काळजी रे. देवा काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. इतका गोड परफॉर्मन्स होता आणि तो इथे लागला सगळ्यांच्या. खूप कमाल, खूप मस्त. आता विचारूयात कॅप्टन्स ना दादा. कृपा प्रेरणा, मी पहिल्यापासून बोलत आलोय की तुम्ही नेहमी रिस्क घेता. पहिल्या एपिसोड पासून जी रिस्क टेकिंग चॅलेंजेस असतात तुम्ही पहिल्या एपिसोड पासून घेताय आणि आत्ताही घेतलाय. सगळ्यात मोठा स्टार मूव्ह हा कॉन्सेप्ट होता ऑइल वर डान्स करणं. खाली जेवढं पण ते ऑइल आहे, ओव्हरऑल ऍक्ट हा स्टार मूव्ह होता. स्लाइड क्रॉसओव्हर केलं तुम्ही सगळ्यात पहिलं, ते स्टार मूव. त्यानंतर नशीब केलं एक स्लाइड करताना, त्यावर लाईट पण त्याच टाइमला आली. आणि एंडला स्लाइड केलं आणि जो इमोशन आहे एका डॉगचा आणि एका माणसाचा. आजपासून आपण दोघं एकमेकांसाठी. खूप चांगला ऍक्ट होता, कॉन्सेप्ट चांगला होता, तुम्ही परफॉर्मही छान केला आणि तुमचं जे चॅलेंज होतं ते मला पूर्णपणे कम्प्लीट झालं हे सुद्धा दिसलं. तुम्हाला प्रेरणा प्लीज, तुम्ही एक असे कंटेस्टंट आहात जी नेहमी रिस्क घेत आहे. अशी रिस्क घेत राहा, त्यात तुमची ग्रोथ होते ॲज अ परफॉर्मर. आणि प्लीज असंच परफॉर्म करत राहा. थँक्यू सो मच सर. आता हा गोड ऍक्ट, एवढा कमाल ऍक्ट आपल्या सुपर जजना कसा वाटलाय ते विचारूयात सर. मी तरी हा प्रकार स्टेजवर पहिल्यांदा बघितलाय, त्यामुळे माझ्यासाठी खूपच कमाल ऍक्ट होता. आणि दोघींनी खूप छान पद्धतीने केलं. आणि जसं डॉगबद्दल म्हटलं जातं की असा प्राणी आहे की आपण म्हणतो की लॉयल आहे, किंवा आपल्या घरातलाच एक व्यक्ती असल्यासारखं आपण त्याच्याकडे नेहमी बघितलं जातं. तर प्रत्येक एक एक छोट्या छोट्या मुवमेंट त्यातून काढल्या होत्या. भुंकणं असेल किंवा शेपूट हलवण्यासाठी केलेले प्रयत्न असेल किंवा चाटणं असेल साधं, तर त्यातून तुम्ही एक इमोशन, एक बॉन्ड समोर आणला. मला खात्री आहे जेव्हा कधी हा ॲक्ट लोक जेव्हा जेव्हा बघतील तेव्हा तेव्हा त्यांना त्यांच्या डॉगीची, म्हणजे आपल्या
आपल्या मित्राची, आपल्या घरातल्या मेंबरची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. इतका सुंदर आणि कमाल ॲक्ट केला. अशा निसरड्या रंगमंचावर तुम्ही या पद्धतीचा परफॉर्मन्स करणं म्हणजे खायची गोष्ट नाही, आणि ते तुम्ही करून दाखव. सुपर, व्हेरी गुड. थँक्यू सो मच सर. तर आता वळूयात गुणांकडे. सर, थँक यू सो मच. क्या बात है. आता बघूयात कॅप्टनचे गुण. दहा गुण. क्या बात है. तर कृपा आणि प्रेरणा तुम्हाला मिळाले आहेत 30 गुण. असंच गोड परफॉर्मन्सेस करत राहा. पुढल्या सगळ्या परफॉर्मन्सेससाठी विश यू ऑल द व्हेरी बेस्ट. आणि मी तुम्हाला विनंती करते की प्लीज तुम्ही जागेवर बसा. थँक्यू सो मच.